तर जो फिनिश लाईनला इकडे पोहोचेल तो विनर. ही माझी लाईन आणि ही माझी ऋतूची. मीच ती बघूया कोण जिंकतंय ते बघू आपण. बघाच पहिलं कोण खेळणार मी का स्टॉन पेपर सीजर भाई. नाही चल खेळायचं हेड्स फर्स्ट. 6 भाई पहिल्याच ह्याच्यात 6. 2 3 4 5 6 हा बोल. हे उलट झालं वाटतं. हा भाई 2च. 1 2. 1 2 पहिल्या डावात जिंकते वाटतं. एक काय 3 यार. 8 गेली. चालू होताच फिनिश भाई. तशी क्या हो गया खत्म. टाटा बाय बाय.